भाग्यश्री तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत चिकन दम बिर्याणी, तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने, पण चव जबरदस्त असणारे। चला तर मग इथे मी अर्धा किलो चिकन हे कट करून आणलेलं आहे। चिकन ज्याच्याकडून घ्याल त्याला सांगा की मला बिर्याणीसाठी चिकन लागणार आहे, त्याप्रमाणे कट करून घ्या आणि ते दोनदा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। त्यानंतर 1 टीस्पून आलं लसूणची पेस्ट लावायची आहे त्याला। अगदी थोडंसं मीठ घातलंय मी इथे, थोडीशी हळद, थोडासा मसाला, थोडासा म्हणण्यापेक्षा पाव टीस्पून पेक्षा कमी आहे हे प्रमाण। त्यानंतर 1 टेबलस्पून घट्ट दही घालायचं यामध्ये। त्यानंतर अर्धा लिंबू घेतला आहे इथे मी, लिंबाच्या बिया काढून लिंबू हे पिळून घ्यायचं आहे चिकनमध्ये। तुम्हाला जर लिंबू वापरायचा नसेल तर 1 ऐवजी 2 टेबलस्पून दही वापरा। त्यानंतर 1 टीस्पून बिर्याणी मसाला, हा विकतचा बिर्याणी मसाला आहे। आता हे सर्व मिश्रण हाताने मिक्स करून अर्धा 1 तासासाठी फ्रीजमध्ये मॅरिनेशनसाठी ठेवूया। त्यानंतर इथे मी 2 कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यात जास्तीचं पाणी घालून अर्धा तासासाठी ते बाजूला ठेवूया। या व्यतिरिक्त इथे मी 1 टोमॅटो आणि 6 मध्यम आकाराचे कांदे सोलून घेतलेले आहेत, जे आपल्याला बारीक लांब कापायचे। त्यासाठी तुम्हाला सोपी पद्धत सांगते। आपण ज्यात बटाट्याचे काप करतो, स्लायसर जे असतं आपलं, त्यामध्ये मी कांदा हा असा अर्धा कापून त्याचा जो पिवळा भाग असतो तो काढणार आहे आणि या स्लायसरवरती त्याचे अगदी बारीक बारीक काप, म्हणजे आपण कांदा भाजीला जसं कापतो ना तसं कापून घेणार आहे। अगदी पटकन काप करून होतात, सर्व सारखे होतात, फारसा वेळ लागत नाही। हे बघा, आहे ना अगदी सोपी पद्धत, अगदी बारीक झालेत आणि पटापट होतात आणि एकसारखे देखील होतात। तर अशा प्रकारे आपण सर्व कांदा हा असा कापून घेऊया। इथे आपला कांदा हा तयार आहे। आता आपण हा फ्राय करून घ्यायचा आहे। त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे। गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा आहे। तेल तापलं की त्यात कांदा घालायचा आहे। कांदा आपल्याला बॅचने तळून घ्यायचा आहे। कांदा तळताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जो कलर हवे कांद्याचा, त्या कलरच्या थोडंसं आधीच आपण तो कढईतनं काढायचा असतो, कारण कढईतनं काढल्यानंतर देखील कांद्यामध्ये गरम तेल असतं, त्याची कुकिंग प्रोसेस ही चालू असते। मी तुम्हाला दाखवते। हे बघा, या स्टेजला आता मी हा कांदा काढून घेणार आहे। तो एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर घातला आहे, त्याच्यावरती ठेवायचा आहे। अशा प्रकारे थोडा थोडा करून आपण सर्व कांदा आपला हा फ्राय करून घ्यायचा आहे। आता मी तुम्हाला दाखवते कांदा कढईतनं काढतानाचा कलर आणि आता फ्राय करून झाल्यानंतरचा कलर आहे ना, झालाय की नाही चेंज। म्हणून पूर्ण अगदी करपू द्यायचा नाही, तर थोडासा चॉकलेटी व्हायच्या आत तो कढईतनं काढायचा। त्यानंतर यातलाच मी काही कांदा हा काढून घेणार आहे बाजूला, जो आपल्याला वरतून सजावटीसाठी किंवा थर लावण्यासाठी लागणार आहे। आता आपण भात शिजवायला घेऊया। इथे आपण 2 कप तांदूळ घेतले होते। 2 कप तांदळाला इथे मी 4 कप पाणी उकळत ठेवले। त्यात चवीला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे। 3 ते 4 लवंगा, अगदी चिमूटभर दालचिनीची पावडर, 2 तमालपत्र,
आणि पाव टीस्पूनपेक्षा कमी शहाजिरं आणि थोडंसं साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर 5 ते 6 लिंबाचे थेंब घालायचे आहेत, ज्याने आपला भात हा छान मोकळा होईल, चिकट होणार नाही. पाणी उकळलं की त्यात आपले भिजवलेले जे तांदूळ आहेत ते घालायचे आहेत. त्यात जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते पूर्णपणे काढून घेतलं. त्या पाण्यात आपला तांदूळ मिक्स करून घेऊ आणि भात हा आपल्याला 80% शिजवून घ्यायचा आहे. भात हा जवळजवळ 80% शिजलेला आहे. हाताला लागल्यावर थोड्याशा कणी हाताला लागतील, तेव्हा आपण गॅस बंद करू आणि एका चाळणीत काढून घेऊ. वरतून थोडंसं मी थंड पाणी घातलं आहे, जेणेकरून त्याची कुकिंग प्रोसेस ही तिथेच थांबेल. हा भात हा फॅन खाली पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे. आता आपण चिकन शिजवायला घेऊया. त्यासाठी इथे मी मोठी कढई घेतलेली आहे. यातच मी चिकन बिर्याणीला दम सुद्धा देणार आहे. ज्या तेलात आपण कांदा फ्राय केला होता ते तेल, साधारण 4 टेबलस्पून तेल हे घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक टमॅटो जे आपण कापून घेतलं होतं ते घालायचं आहे. टमॅटो आपल्याला हे तेलात नरम करून घ्यायचा आहे. यात मी चवीला थोडंसं मीठ घातलं, साधारण हाफ टीस्पून हळद. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. मिठामुळे टमॅटो हे लवकर मऊ होईल. टोमॅटो हे छान नरम झालं. यात आपण आता तळलेला कांदा घालायचा आहे आणि तेलात छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. साधारण 1-2 मिनिटांनी यामध्ये मूठभर कापलेली कोथिंबीर आणि मूठभर कापलेला पुदिना घालायचा आहे. तो देखील मिक्स करून घ्यायचा आहे. पुदिन्याचा फ्लेवर मस्तपैकी आपल्या बिर्याणीत उतरणार आहे. आता साधारण 30 ते 45 सेकंद आपण झाकण देऊन वाफ घेऊया. साधारण 45 सेकंदानंतर मी यामध्ये आता मसाला घालणार आहे. इथे लाल मिरची पावडर वापरली आहे मी. साधारण 1.5 टेबलस्पून लाल मिरची पावडर घातली आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही तिखटाच्या प्रमाणानुसार मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. त्यानंतर 1.5 टेबलस्पून बिर्याणी मसाला, 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट आणि आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. काही सेकंद आपल्याला हे तेलावर परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्याचा कच्चेपणा निघून जाईल. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण घट्ट दही घालणार आहोत. साधारण 1 टेबलस्पून एवढं दही घालणार आहोत. आता हे दही देखील आपल्या कांद्यात छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
मी इथे 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड घातलेली आहे. तुमच्याकडे भाजलेलं जिरं पूड नसेल तर तुम्ही थोडंसं ते भाजून घ्या आणि घाला, किंवा जिरं पूड बनवून ती तेलात जेव्हा आपण आलं लसूण वगैरे घालतो तेव्हा घाला आणि परतून घ्या. आता ही जिरं पूड छानपैकी मिक्स करून घेऊया. चिकन हे कढईत घालण्याआधी फ्रीजमधून साधारण मी 20 मिनटं आधी काढून ठेवलेलं होतं. आता हे चिकन आपल्या कांद्यात घालायचं आहे आणि छानपैकी मिक्स करून घेऊ. त्यानंतर झाकण देऊन हे पाणी न घालता आपल्याला वाफेवर साधारण एक 35 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. चिकन देखील आपण इथे 80% म्हणजे तोंडात टाकल्यावर थोडंसं रब्बरसारखं लागेल इतकं शिजवून घ्यायचं आहे. आता या स्टेजला मी गॅस बंद केला आहे. तुम्ही म्हणाल एवढी ग्रेव्ही कशासाठी, पण ही ग्रेव्ही आपण दम देताना आपला तांदूळ शिजवणार आहे आणि आपली बिर्याणी मस्त अशी ओलसर होणार आहे, अजिबात घास बसला जाणार नाही. आता इथे मी आत घालणार आहे आपला जो आपण ड्रेसिंगसाठी थोडासा कांदा बाजूला ठेवला होता तो, त्यानंतर कोथिंबीर, पुदिन्याची पानं, 2 ड्रॉप्स केवडा इसेन्स आणि 2 ड्रॉप्स रोज वॉटर, त्यानंतर भाताचा थर लावणार आहे. इथे मी सर्व भात हा चिकनवरती लावलेला आहे. लावल्यानंतर तो हाताने पसरून थोडासाच दाबून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर एक उभी मिरची चिरून अशी मधोमध ठेवलेली आहे. तळलेला कांदा घालायचा आहे वरती पुन्हा. थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा चिरलेला पुदिना घालायचा आहे. आणि पुन्हा 2-2 थेंब रोज वॉटर आणि केवडा इसेन्स घालायचं आहे. आणि एका पाव कप दुधात मी 7-8 केशाच्या काड्या भिजत ठेवलेल्या होत्या, ते दूध हे वरतून घालणार आहे. आणि साधारण 1 टीस्पून एवढं साजूक तूप घालायचं आहे. आता याच्यावर झाकण देऊन मध्यम आचेवरती आपल्याला 15 मिनटं गॅसवर हे असंच कढई शिजत ठेवायची आहे. गॅसवर 15 मिनटं मध्यम आचेवरती. त्यानंतरची 15 मिनटं इथे मी झाकणावरती कढईच्या जे छोटंसं होल होतं एअरसाठी त्याच्यावर हे असं एक जाड कापड ठेवलं आहे, जेणेकरून बिर्याणीला दम मिळेल. नॉर्मली दम बिर्याणी करताना कढईच्या किंवा भांड्याच्या झाकणाला पिठाचं आवरण लावतात किंवा सिल्वर फॉईल चिटकवतात. मी हे असं केलं होतं. 15 मिनटं तसा दम दिल्यानंतर एक जाड लोखंडी तवा घेतला आणि त्या तव्यावरती पुढची 20 मिनटं अगदी मंद आचेवर ही कढई आपण ठेवणार आहोत. आतल्या आत अतिशय मस्त तांदूळ आणि चिकन शिजलं जातं.
आता गॅस बंद करायच्या आधी इथे मी एक कोळसाचा तुकडा गरम करत ठेवला आहे. त्यानंतर कढईमध्ये मधोमध एक छोटी वाटी ठेवली आहे. त्या वाटीमध्ये आपण हे कोळसा ठेवायचा आहे आणि वरतून साजूक तुपाची धार सोडायची आहे आणि पटकन झाकण लावायचं आहे, जेणेकरून कोळशाचा फ्लेवर आपल्या बिर्याणीमध्ये उतरेल. आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आणि त्यानंतर आपली अतिशय मस्त असा दम बसलेली, परफेक्ट शिजलेली, कोरडा घास न बसलेली, अतिशय मस्त अशी आपली दम बिर्याणी तयार आहे. हेच प्रमाण घेऊन जर तुम्ही बिर्याणी बनवलीत तर तुमची बिर्याणी 100% सक्सेसफुल होईल आणि इतकी मस्त होते ना की तुम्ही ह्याच्या पुढे हीच पद्धत वापराल. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली चिकन दम बिर्याणी? नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या व्हिडिओ अपलोड करेन त्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. थँक्यू.